Hi friends, let's explore the magic of English proverbs with Marathi meanings, short, relatable and full of wisdom. Stay tuned until the end for a special treat. All is well that ends well, all is well that ends well. ज्याचा शेवट गोड ते सारेच गोड. Money makes the mayor go, money makes the mayor go. दाम करी काम. Between the devil and deep sea, between the devil and deep sea. इकडे आड तिकडे विहीर. सिव्हिलिटी कॉस्ट नथिंग, सिव्हिलिटी कॉस्ट नथिंग. सौजन्य अनमोल असते. ॲज द किंग सो आर द सब्जेक्ट्स, ॲज द किंग सो आर द सब्जेक्ट्स. जसा राजा तशी प्रजा. साऊंड माइंड इन अ साऊंड बॉडी, साऊंड माइंड इन अ साऊंड बॉडी. शरीर निरोगी तर मन निरोगी. ॲक्शन स्पीक्स लाउडर दॅन वर्ड, ॲक्शन स्पीक्स लाउडर दॅन वर्ड. युक्तीपेक्षा कृती श्रेष्ठ. डुईंग इज बेटर दॅन सेईंग, डुईंग इज बेटर दॅन सेईंग. क्रियेविना वाचा व्यर्थ. अ फायर बँड इन द हँड ऑफ मॅडमॅन, अ फायर बँड इन द हँड ऑफ मॅडमॅन. माकडाच्या हाती कोलीत. स्पीच इज सिल्वर, सायलन्स इज गोल्डन, स्पीच इज सिल्वर, सायलन्स इज गोल्डन. बोलण्यापेक्षा मौन श्रेष्ठ. डॉक्टर्स आफ्टर डेथ, डॉक्टर्स आफ्टर डेथ. वराती मागून घोडे. स्लो अँड स्टेडी विन द रेस, स्लो अँड स्टेडी विन द रेस. सावकाश आणि सातत्याने काम केल्यास यश मिळते. लुक बिफोर यू लिप, लुक बिफोर यू लिप. बोलण्याआधी विचार करावा. रीप ॲज यू सो, रीप ॲज यू सो. पेरावे तेच उगवते. रोम वॉज नॉट बिल्ट इन अ डे, रोम वॉज नॉट बिल्ट इन अ डे. चांगले काम एका दिवसात होत नाही. अ वर्ड इज इनफ फॉर द वाईज, अ वर्ड इज इनफ फॉर द वाईज. शहाण्याला शब्दांचा मार. माईट इज राईट, माईट इज राईट. बळी तो कानपिळी. डायमंड कट्स डायमंड, डायमंड कट्स डायमंड. काट्याने काटा काढावा. नो रोज विदाऊट अ थॉर्न, नो रोज विदाऊट अ थॉर्न. काट्याशिवाय गुलाब नाही. नो पेन नो गेन, नो पेन नो गेन. कष्टाशिवाय फळ नाही. ॲन एम्प्टी वेसल मेक्स मच नॉईज, ॲन एम्प्टी वेसल मेक्स मच नॉईज. उथळ पाण्याला खळखळाट फार. ॲज यू सो शॅल यू रीप, ॲज यू सो शॅल यू रीप. करावे तसे भरावे. फेल्युअर इज द स्टेपिंग स्टोन टू सक्सेस, फेल्युअर इज अ स्टेपिंग स्टोन टू सक्सेस. अपयश यशाची पहिली पायरी आहे. अ बॅड वर्कमॅन कॉरल विथ हिज टूल्स, अ बॅड वर्कमॅन कॉरल विथ हिज टूल्स. नाचता येईना अंगण वाकडे. कॉन्फिडन्स इज द की ऑफ सक्सेस, कॉन्फिडन्स इज द की ऑफ सक्सेस. आत्मविश्वास ही यशाची किल्ली आहे. यू ओनली लूज व्हेन यू गिव्ह अप, यू ओनली लूज व्हेन यू गिव्ह अप. तुम्ही तेव्हाच हारता जेव्हा सोडता. ट्रूथ विल बी आऊट, ट्रूथ विल बी आऊट. सत्य लपत नाही. डिले इज डेंजरस, डिले इज डेंजरस. उशीर घातक असतो. अ फिगर अमॉंग सायफर्स, अ फिगर अमॉंग सायफर्स. वासरात लंगडी गाय शहाणी. हेल्थ इज वेल्थ, हेल्थ इज वेल्थ. आरोग्य ही संपत्ती. बेगर्स कांट बी चूजर्स, बेगर्स कांट बी चूजर्स. भिकाऱ्याला पर्याय नसतात. युनियन इज स्ट्रेंथ, युनियन इज स्ट्रेंथ. यकी इज बळ. अ 9 days वंडर, अ 9 days वंडर. नव्याचे 9 दिवस. नेवर जज बाय ॲपियरन्स, नेवर जज बाय ॲपियरन्स. दिसते तसे नसते. एक्सपिरियन्स इज द बेस्ट टीचर, एक्सपिरियन्स इज द बेस्ट टीचर. अनुभव हा सर्वोत्तम गुरु. मेनी मेन मेनी माइंड्स, मेनी मेन मेनी माइंड्स. व्यक्ती तितक्या प्रकृती. टू मेनी कुक्स स्पॉईल द ब्रोथ, टू मेनी कुक्स स्पॉईल द ब्रोथ. 17 सुगरणी स्वयंपाक अळणी. ट्रूथ नीड्स नो एव्हिडन्स, ट्रूथ नीड्स नो एव्हिडन्स. सत्याला पुरावा नको. मनी बिगेट्स मनी, मनी बिगेट्स मनी. पैशाकडे पैसा येतो. नॉलेज इज पॉवर, नॉलेज इज पॉवर. ज्ञान इज शक्ती. लव इज ब्लाइंड, लव इज ब्लाइंड. प्रेम आंधळे असते. ट्रूथ इज ऑलवेज बिटर, ट्रूथ इज ऑलवेज बिटर. सत्य हे कटू असते. टू मच ऑफ एव्हरीथिंग इज बॅड, टू मच ऑफ एव्हरीथिंग इज बॅड. अति तिथे माती. Thank you for watching. I hope you enjoy learning these proverbs. Don't forget to like, share and subscribe for more exciting content. See you in the next video.